या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। संजय राऊत म्हणजे महाविकास आघाडीची गौतमी पाटील, नितेश राणेंची जहरी टीका। विनायक राऊत चिल्लर माणूस, कोकण रेल्वेच्या तिकीट विषयावर निलेश राणेंची टीका। आणि शेतकऱ्यांनो, पेरणीची घाई करू नका, पावसाची महत्त्वाची अपडेट। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। डीजी बांदेकर ट्रस्ट सावंतवाडी आणि BS बांदेकर कॉलेज ऑफ फाईन आर्ट सावंतवाडी या महाविद्यालयातर्फे कलेची आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यकालीन करिअरसाठी उपयुक्त असा फाउंडेशन कोर्स यावर्षी प्रथमच सावंतवाडीत सुरू करण्यात आलाय। या कोर्सच्या प्रवेश प्रक्रियेचा शुभारंभ करण्यात आला। कला क्षेत्राकडे वळून आपलं योग्य करिअर निवडावं असं आवाहन डीजी बांदेकर ट्रस्टच्या सचिव अनुराधा परब बांदेकर यांनी केलंय। BS बांदेकर कॉलेज ऑफ फाईन आर्ट आणि डीजी बांदेकर ट्रस्ट या दोघांचा हा उपक्रम आहे। आणि 2 दिवस आम्ही सोशल मीडियावरती अनाऊन्स केलं होतं की एक नवीन कोर्स आर्ट या दालनात सुरू करत आहोत। आर्ट म्हणजेच ड्रॉइंग या दालनात सुरू करत आहोत। तर त्याचं नाव आहे फाउंडेशन कोर्स, ज्याचा सगळ्या विद्यार्थ्यांना उपयोग होईल ज्यांना कला क्षेत्रात आपलं करिअर घडवायचं आहे। बऱ्याच मुलांना माहीत नसतं की डिग्री, डिप्लोमा फाईन आर्टमध्ये करून काय होणार किंवा कला क्षेत्रात कुठचे स्ट्रीम्स आहेत ज्याच्यातून आपण इन्कम मिळवू शकतो किंवा आपलं करिअर घडवू शकतो। ही पूर्ण माहिती या 1 वर्षाच्या कोर्समधनं उपलब्ध होणार आहे। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। खासदार विनायक राऊतांची कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांची घेतलेली भेट केवळ नौटंकी करण्यासाठी होती। जर तिकिटांचा काळाबाजार होत असेल तर कुठची एजन्सी काळाबाजार करते याचाही पुरावा विनायक राऊतांनी द्यावा असा टोला निलेश राणेंनी लगावलाय। उद्धव ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी कोकण रेल्वे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक श्री संजय गुप्ता यांची भेट घेतली। भेट 2 विषयांसाठी होतं। एकतर तिकिटामध्ये काळाबाजार जो चालतो असं विनायक राऊतचं म्हणणं आहे, आणि दुसरा म्हणजे गणेश उत्सवासाठी जास्त गाड्या मिळणे। हे दोन्ही विषय कोकण रेल्वेकडे येत नाही। म्हणजे विनायक राऊत एवढा चिल्लर माणूस आहे, एवढा मूर्ख माणूस आहे किंवा तो लोकांना मूर्ख समजतो। जे विषय कोकण रेल्वेकडे येतच नाही ते विषय घेऊन हा कोकण रेल्वेकडे गेला अधिकाऱ्याकडे। तिकिटामध्ये जर काळाबाजार होत असेल तर त्यांनी अमुक एजन्सी काळाबाजार करते, अमुक माणूस करतोय ह्याचा पुरावा दिला पाहिजे। काळाबाजार होण्यासाठी मुंबईमध्ये असं एकही आरक्षण केंद्र नाही तिकिटाचं, किंवा मुंबईच्या आजूबाजूला नाही। मग नेमका काळाबाजार कुठून चालतो एकदा विनायक राऊतनी सांगावं। आणि जर सांगितलं
आम्हाला आनंद आहे, आम्ही सत्कार करू विनायक राऊतचा की 9 वर्षामध्ये एकतरी काम केलं विनायक राऊतने, आम्हाला सांगायला मिळेल तरी. असं काय पुरावा त्यांनी दिलेला नाही. नुसता काळा बाजार होता. आता कुठे होतो ते तरी सांग. असं काही फक्त ढोंग करायचं. दुसरा विषय, गणेश उत्सवामध्ये जास्त गाड्या सोडा. कुठलंही सरकार असू दे, गणेश उत्सवासाठी कोकणामध्ये जास्त गाड्या मिळतात. पण लक्षात हे आलं पाहिजे, आपल्याला हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला की कोकण रेल्वे हे ऑपरेटर आहे. गाड्या मिळतात मध्य रेल्वेकडून. मध्य रेल्वे जोपर्यंत गाड्या सोडत नाही तोपर्यंत कोकण रेल्वेला जास्त गाड्या किंवा गाड्यांचा कोटा वाढवण्याचा अधिकार कोकण रेल्वेला नाही. कोकण रेल्वे ऑपरेटर म्हणून काम करतं. मध्य रेल्वेने गाड्या दिल्या, ऑपरेट करायचं काम त्या काळासाठी, त्या सणासाठी कोकण रेल्वे करतं. त्याच्या पलीकडे कोकण रेल्वे काहीच करू शकत नाही जोपर्यंत मध्य रेल्वे गाड्या देत नाही. हे समजण्या इतकी पण अक्कल विनायक राऊतकडे नाही. फक्त लोकांना दाखवायचं मी काहीतरी करतोय, त्याच्या पलीकडे ह्या माणसाकडून काय होणार नाही. 9 वर्ष खासदार म्हणून या माणसाने वाट लावली. कोकण रेल्वेकडे जे मागायचं असेल त्या गोष्टी जर मागितल्या असत्या तर आम्हाला खरोखरच आनंद झाला असता की खरोखरच कोकण रेल्वेचे जे विषय आहेत ती मागणी कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांसमोर ठेवली असती. खरोखरच आम्हाला आनंद वाटला असता. पण काहीतरी जनतेसमोर ठेवायचं आणि दाखवायचं की बघा मी हे करतोय. त्या अधिकाऱ्यांकडे ती व्यवस्थाच नाही किंवा ते देऊ शकत नाही. असं असताना हा जो नेहमीप्रमाणे विनायक राऊतचा चिल्लरपणा आहे, त्यांना दुसरं काही जमणार नाही मला माहिती आहे, पण आपलं दुर्भाग्य आहे असा खासदार आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्गातून निवडून गेला. हे आपलं दुर्भाग्य आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ. शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. संजय राऊत म्हणजे महाविकास आघाडीची गौतमी पाटील आहे. तिला बघायला लोकांना जसं आवडतं तसं आपल्यालाही बघायला लोक चॅनल सुरू करतात असं राऊत यांना वाटतं. पण हा त्यांचा गैरसमज आहे, तो दूर केला पाहिजे. गौतमी पाटीलला विनंती करेन, तुझं मेकअपचं सामान राऊतांना पाठवून दे असं सांगतानाच आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून हे महाविकास आघाडीच्या गौतमी पाटीलनं करू नये अशी टीका भाजपचे आमदार नितेश राणेंनी केली आहे. पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पाहूया. गौतमी पाटील म्हणजे संजय राजाराम राऊत. ती कशी विविध कार्यक्रमामध्ये जाऊन लोकांना मनोरंजन करते, नाचते, लोकांना नाचवते. उत्तम कलाकार आहे ती. लोकांमध्ये लोकप्रिय पण असेल. पण ह्या महाविकास आघाडीच्या गौतमी पाटीलला तिला जसं लोकांना बघायला आवडतं तसं रोज सकाळी येऊन हा जो मनोरंजन करतो असं ह्याला वाटतं, तर ती गैरसमज कुठे ना कुठेतरी दूर झाली पाहिजे. मी गौतमी पाटीलला विनंती करीन की तुझा काहीतरी मेकअप बिकअप तो थोडा सामान असेल तर पाठव जरा त्याच्याकडे. थोडा चांगला थोबाड कर त्याचं.
कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. वेंगुर्ला नगर परिषदेचा 147वा वर्धापन दिन साजरा करत असताना 150व्या वर्धापन दिनी वेंगुर्ला शहर स्वच्छता आणि सौंदर्यीकरणात देशपातळीवर कसं झळकेल हाच आपला मनोदय आपला असल्याचं वेंगुर्ला नगर परिषदेचे मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी कोकण 7 लाईव्हशी बोलताना सांगितलंय. पाहूया. स्वच्छता आणि त्याचबरोबर शहर सौंदर्यीकरणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात अव्वल ठरलेल्या वेंगुर्ला नगर परिषदेला आज 146 वर्ष पूर्ण झालेली आहेत. स्वातंत्र्यपूर्व काळातील ही नगर परिषद आहे आणि या नगर परिषदेने मागील 5 वर्ष मागे 6 वर्षात जो काही शहराचा कायापालट केलेला आहे आणि आपलं नाव जे काही आहे ते डंका संपूर्ण महाराष्ट्रात गाजवलेला आहे आणि याचं 146 वर्ष या नगर परिषदेला पूर्ण होत आहेत आणि यानिमित्त एक नाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि सर्व रसिकांचं सर्व नागरिकांसाठी हे फ्रीमध्ये या नाट्य महोत्सवात ठेवण्यात आलेला आहे. आपल्यासोबत आहेत नगर परिषदेचे मुख्याधिकारी परितोष कंकाळ. आपण जाणून घेणार आहोत. आज नमस्कार. आज 146 वर्ष पूर्ण झालेली आहेत नगर परिषदेला आणि एक नाट्य महोत्सव संपूर्ण नागरिकांसाठी आयोजित केलेला आहे. काय याचं नियोजन आहे आणि काय सांगाल? वेंगुर्ला नेहमीच स्वच्छतेमध्ये नंबर 1 राहिलेला आहे, परंतु ह्या 2023 या वर्षाचं वैशिष्ट्य म्हणजे शहर सौंदर्यीकरण स्पर्धेमध्ये महाराष्ट्र स्तरावर राज्यात नंबर 1 पुरस्कार पटकावले आणि ही खूप गौरवास्पद बाब आहे. याच्यामध्ये सर्व समस्त वेंगुर्लेवासी या यशाचे शिलेदार आहेत. पण ह्यापुढे जाऊन आता हा सौंदर्यीकरणाचा ठसा जो आपण उमटवलेला आहे ह्याच्यामध्ये सातत्य ठेवायचं आहे आणि उत्तरोत्तर अजून चांगले काम करून शहराचा अजून कायापालट कसा होईल ही मोठी जबाबदारी नगर परिषदेवर आहे आणि हीच जबाबदारी घेऊन आपण ह्या 147व्या वर्धापन दिनामध्ये मोठं कार्य करण्याचा हे करून संकल्प करून आपण उतरलेलो आहोत आणि 147व्या वर्धापन दिना साजरा करत असताना 150व्या वर्धापन दिनाच्या दिवशी वेंगुर्ला हे शहर देश पातळीवर कसं स्वच्छतेत आणि सौंदर्यीकरणामध्ये नंबर 1 वर पोहोचेल हाच मनोदय या क्षणी मी आपल्यासमोर व्यक्त करतो. आणि तसेच नाटककार मधुसूदन कालेलकर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आपण हा नाविन्यपूर्ण असा उपक्रम समस्त वेंगुर्लेवासियांसाठी कालेलकर नाट्यगृहामध्ये 3 दिवसीय नाट्य महोत्सव आयोजित केलेला आहे आणि आज या 25, 26 व 28 मे अशा 3 दिवसीय नाट्य महोत्सवाचा आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय मंत्री महोदय शालेय शिक्षण मंत्री कविता केसरकर आणि जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी मॅडम यांच्या शुभ हस्ते या नाट्य महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं आहे आणि या 3 दिवसीय नाट्य महोत्सवाचा समस्त वेंगुर्लेवासियांनी आस्वाद घ्यावा असं या निमित्ताने मी सर्वांना आवाहन. विविध उपक्रमही राबवत आहे नगरपालिका. स्वच्छता उपक्रम असेल किंवा विविध उपक्रम राबवत आहेत त्याबद्दल काय सांगाल आणि कशा प्रकारे याचा आहे? विविध असे नाविन्यपूर्ण उपक्रम नेहमीच नगर परिषद राबवत आणले आहे, परंतु हे उपक्रम प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचणं ही तिथं महत्त्वाचं असतं. असे काही उपक्रम जसे आपण RRR सेंटर, रेड्यूस, रिसायकल आणि रियूज हा एक नवीन उपक्रम जे असं माणुसकीची भिंत आपण म्हणतो तो उपक्रम आपण चालू केलेला आहे. तसेच आपल्या सर्वांचं मानबिंदू शहराचा मानबिंदू म्हणजे स्वच्छ भारत पर्यटन स्थळ. येथे आपण वेस्ट टू वंडर असा मिरॅकल पार्क चालू केला आहे. त्याच्यामध्ये टाकाऊ वस्तूपासून विविध अशा सुंदर वस्तू आपण तयार केल्या आहेत. हा पार्कसुद्धा आपण काही नजीकच्या काळामध्ये नागरिकांसाठी खुला करत आहोत. त्याचसोबत सौंदर्यीकरणाच्या अनुषंगानं विविध ट्रॅफिक आयलँड्स, चौक सुशोभीकरण असे उपक्रम नगर परिषदेने हाती घेतलेले आहेत आणि असे विविध उपक्रम नागरिकांच्या सूचनेनुसार त्यांचा मिळणारा प्रतिसाद असेल आणि सर्व वेंगुर्ला नगर परिषदेची जी अधिकारी कर्मचाऱ्यांची टीम आहे यांच्या सर्वांच्या एक टीम वर्कने हे उपक्रम पार पाडले जाते. त्यामुळे सर्वांचे यामध्ये सिंहासन ठायचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा
अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं पाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. शासन आपल्या दारी हा सर्वसामान्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असा उपक्रम सर्वत्र राबवला जातोय. सोबतच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्त्री शक्ती समाधान शिबिर या माध्यमातून महिलांच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचवत समस्यांचंही निराकरण केलं जात आहे. स्त्री शक्तीच्या सन्मानासाठी तहसीलदार आणि आम्ही सदैव सर्व महिलांसोबत आहोत असे प्रतिपादन प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुसे यांनी शुक्रवारी मालवण इथं बोलताना केलंय. शासन आपल्या दारी आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्त्री शक्ती समाधान शिबिराचं आयोजन समर्थ मंगल कार्यालय कोळंब इथं शुक्रवारी करण्यात आलं. यावेळी प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुसे, तहसीलदार वर्षा झालटे, प्रभारी महिला आणि बालविकास अधिकारी सिंधुदुर्ग बीजी काटकर, DCO नितीन काळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय पोळ, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शामराव जाधव, एकात्मिक महिला बालविकास अधिकारी मालवण कौमुदी रसाळ पराडकर, निवासी नायब तहसीलदार गंगाराम कोकरे, महसूल नायब तहसीलदार आनंद मालवणकर, निवडणूक नायब तहसीलदार नागेश शिंदे, कोळंब सरपंच सियाधुरी यांसह विविध विभागातील अधिकारी तसेच लाभार्थी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विविध स्टॉल उभारणी यावेळी करण्यात आली, त्यालाही उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. तहसीलदार प्रांताधिकारी यांनी महिलांच्या समस्या जाणून घेत त्याबाबत मार्ग सुचवले. शिबिरात तहसील कार्यालय, पंचायत समिती, नगर परिषद, महिला आणि बालविकास, सार्वजनिक बांधकाम, पोलीस, पोस्ट, LIC, वीज वितरण, BSNL, भूमी अभिलेख यांसह अन्य विविध कार्यालय प्रतिनिधी स्टॉल उभारून उपस्थित होते. उपस्थित महिलांनी विविध योजनांची माहिती जाणून घेतली तसेच तक्रार अर्ज दाखल करून समस्या निराकरण करून घेतल्या. यावेळी विविध दाखल्यांचे वितरण, शेतकरी योजना तसेच अन्य स्वरूपात प्रातिनिधिक सन्मान करण्यात आले. यावेळी स्वराज्य महिला ढोल ताशा पथकाचं विशेष सादरीकरण करण्यात आलं. अतिशय उत्तम सादरीकरण असल्याचे कौतुकोद्गार प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुसे यांनी व्यक्त केले. अहिल्यादेवी होळकर स्त्री शक्ती शिबिर योजना या 2 गोष्टींसाठी आपण इथे एकत्र आहोत. आपल्याला तहसीलदार हा समाजातील प्रत्येक घटकासाठी काही ना काही विकासाच्या योजना, त्यांच्या कल्याणकारी योजना राबवत असतो आणि वेगवेगळे शासन निर्णय घेऊन वेगवेगळ्या आर्थिक तरतुदी करून त्याची अंमलबजावणी करतो. पण ह्या योजनांचा जो उद्देश आहे तो फक्त शासन निर्णय काढून सफल होतो का, तर निश्चित नाही. कारण ही योजना प्रत्येकाच्या मेंदूपर्यंत किंवा प्रत्येक माणसापर्यंत जाण्यासाठी जी यंत्रणा आहे, जे प्रशासन आहे, ते प्रत्येकापर्यंत पोहोचणं शक्य नसतं. आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हा मानस ठेवून राज्यस्तरावर शासन आपल्या दारी किंवा जत्रा शासकीय योजना हा कार्यक्रम राबवण्याचा मानस ठेवलेला आहे. आणि मला सांगायला आनंद होईल की येत्या 30 मे रोजी माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्या जिल्हास्तरीय शासन आपल्या दारी या उपक्रमांतर्गत सर्वसामान्यांपर्यंत शासन कुठपर्यंत पोहोचतं हे बघण्यासाठी किंवा तो लाभ देण्यासाठी स्वतः इथे येत आहे. सावंतवाडीला हा प्रोग्राम जिल्हा स्तरावरील होतोय, तो मोठ्या प्रमाणात होईल. आणि आपला जो आजचा कार्यक्रम संपन्न झाला आहे त्याचे सगळे उपक्रम बघता विशेषतः मी ढोल पथकाचं विशेष कौतुक करेन की आपण हा प्रोग्राम तिथे मॅडम नेता येईल असं बघूया. आणि मुख्यमंत्री महोदयांसमोर या स्त्री शक्तीचं जागर त्या निमित्ताने केलेलं कौतुकास्पद वाद्यवादन हे तिथे त्यांच्या स्वागतासाठी ठेवूया असं आम्ही आग्रह धरूया. म्हणजे मालवणतर्फे ती आपली
भेट त्यांना मिळेल. उपक्रमाचा मुख्य उद्देश हा आहे की तुम्हाला प्रत्येक कार्यालयात जाऊन तक्रारी करण्याची आवश्यकता नाही किंवा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या त्रुटी येतात किंवा प्रत्येक वेळेस ऑफिसरनी कळवलं किंवा त्या ऑफिसनी कळवलं की ह्या गोष्टी तुम्हाला लागतील, तुम्ही हे फॉर्म भरा, ह्या गोष्टी आणा. तर ह्या गोष्टी एकत्रितपणे एका छताखाली आपल्याला इथे मिळत आहेत. त्यामुळे या कार्यक्रमाचा महिलांनी विशेषतः जत्रा, शब्दशः जत्रा न करता आपण पेशंटनी ह्या सगळ्या योजनांचा माहिती करून घ्या, योजनांची माहिती करून घेऊन त्या तुम्हाला कशा फायदेशीर ठरतात ते जाणून घ्या आणि मग दुसरा जो आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी, त्यात तुमच्या काय तक्रारी असतील त्या दृष्टीने त्या तक्रारी सुद्धा करा. आणि फक्त मला एकच सांगायचं आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी हे नावापुरतं फक्त बोलवून किंवा फॉलो करून जमणार नाही, तर तुमच्या स्त्री शक्तीचा समाधान नको, मला सन्मान हवाय. तर तुम्ही तो सन्मान स्वतः स्त्रियांनी स्वतःचा सन्मान करायला शिकावं. तालुक्याच्या आणि उपविभागाच्या वतीने आम्ही हे सांगू की आम्ही दोघी अहिल्याच्या लेकी इथं आहोत. तुमच्या काही अडचणी असतील तर आजच्या पुरतं नाही तर आम्ही पुढचे 3 वर्ष तुमच्या सेवेसाठी सदैव कार्यरत आहोत. आमचे फोन नंबर इकडे मॅडम देतील किंवा ह्या शिबिरानंतरही तुमच्या काही अडचणी असतील तर त्यांनी डायरेक्टली आमच्याशी संपर्क साधावा. प्रत्यक्ष येऊ शकत नसेल तुम्ही फोनद्वारे आमच्याशी संपर्क साधा. काही अडचणी असतील त्या शेअर करा, आम्ही निश्चितच त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. गेल्या 15 एप्रिल ते 15 जून या कालावधीमध्ये आपल्याला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित करायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. आपल्या खूप साऱ्या योजना असतात प्रत्येक कार्यालयाच्या, पण बऱ्याच लोकांपर्यंत त्या पोहोचत नाही. ज्यांना खरोखर त्या कार्यक्रमाची गरज असते त्या लोकांपर्यंत हा कार्यक्रम पोहोचवावा, या योजना पोहोचवावा, त्याच्यामुळे हा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये आज आपल्याला आपल्या तालुक्यासाठी 12,000चं टार्गेट दिलेलं आहे. पण मला सांगायला खूप आनंद होतोय की आपण 12,000पेक्षा अधिक टार्गेट पूर्ण केलेलं आहे आणि या कालावधीमध्ये आपण एवढ्या लाभार्थ्यांना त्याचा लाभ देणार आहोत. आपण आता सिंधुदुर्गामध्ये अजून 5-6 तालुक्यांमध्ये हा कार्यक्रम झालेला आहे. त्याच्यापेक्षा आपल्या इथे आपण खूप चांगल्या पद्धतीने योजना राबवून जास्तीत जास्त लोकांना लाभ दिल्याचं समाधान मला मिळत आहे. कारण 12,000पेक्षा जास्त म्हणजे 20 ते 25,000पर्यंत आपण लाभार्थ्यांना लाभ दिला आहे. ही गोष्ट खूप आपल्याला समाधान देणारी आहे. स्त्री शक्ती समाधान शिबिर हे पण आज आपण आयोजित केलेलं आहे. याचा उद्देश आहे की आपल्या इथे आता बऱ्याच क्षेत्रामध्ये महिला कार्यरत आहेत. विविध क्षेत्रात विविध पदांवर अगदी मोठ्या पदांवर सुद्धा स्त्रिया कार्यरत आहेत. पण तरी पण आपल्या इथे स्त्रियांचे खूप सारे प्रश्न आहेत जे आपल्याला त्यांना त्यांचे अधिकार माहीत नाही आहेत. त्या स्त्रियांना त्यांच्या अधिकारांची जाणीव व्हावी, त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्यांचं निराकरण व्हावं, यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या शिबिरामध्ये आपण त्यांना बरेच फॉर्म वाटण्यात आले होते. 1,000च्या वरती आम्ही फॉर्म वाटले आणि 1,000च्या वरती तक्रारी आलेल्या आहेत महिलांच्या. ज्या महिलांच्या तक्रारी आलेल्या आहेत त्याच्या आज आपल्याला त्यांचं निवारण करायचं आहे. हा आपला कार्यक्रम प्रत्येक जे टेबल लावलेले आहेत त्या टेबल तुम्हाला प्रत्येक योजनेची माहिती देणार आहे. त्याचे फॉर्म काय आहेत, त्या फॉर्मच्या अनुषंगाने कोणते कागदपत्र तुम्हाला सादर करायचे, ही सगळी माहिती तुम्हाला प्रत्येक टेबलला मिळणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
या वर्षाच्या हंगामात मान्सून सर्वसाधारण असेल असा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. भारतीय हवामान खात्यानं नैऋत्य मान्सून बद्दलचा दुसरा अंदाज जाहीर केलाय. जून ते सप्टेंबर या मोसमी पावसाच्या काळात भारतात दीर्घकालीन सरासरीच्या 96% पर्जन्यमान अपेक्षित असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. भारतात सर्वसाधारण पाऊस होणार आहे, मात्र जून महिन्यात पाऊस कमी असू शकतो. जूनमध्ये दक्षिण भारतातील काही भाग, वायव्य भारत, अतिउत्तर भारत आणि ईशान्य भारतातील काही भाग जिथं सामान्यापेक्षा जास्त पाऊस अपेक्षित आहे ते वगळता देशातील बहुतांश भागांमध्ये सामान्यांपेक्षा कमी पाऊस अपेक्षित असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मराठवाडा आणि विदर्भातील काही भागांमध्ये जून महिन्यात कमी पावसाची शक्यता आहे, तर संपूर्ण महाराष्ट्रात तापमान सरासरीपेक्षा अधिक राहू शकतं असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला. जून ते सप्टेंबर दरम्यान मान्सून महाराष्ट्रात सामान्य राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. मोसमी पावसाच्या दीर्घकालीन अंदाजानुसार देशभरात सरासरी 96% पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर मध्य आणि दक्षिण भारतातील सरासरी इतका पाऊस पडेल, तर ईशान्य भारतात सरासरीपेक्षा कमी असंही म्हटलंय. जूनमध्ये देशात आणि राज्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता असून जूनमधील किमान आणि कमाल तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. अरबी समुद्राकडे बाष्पयुक्त वाऱ्याचा वेग वाढल्यानं केरळमध्ये 1 जून तर महाराष्ट्रात तळकोकणात 7 जूनला मान्सून येऊ शकतो असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. संजय राऊत म्हणजे महाविकास आघाडीची गौतमी पाटील, नितेश राणेंची जहरी टीका. विनायक राऊत चिल्लर माणूस, कोकण रेल्वेच्या तिकीट विषयावर निलेश राणेंची टीका. आणि शेतकऱ्यांनो, पेरणीची घाई करू नका, पावसाची महत्त्वाची अपडेट. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.